हाय फ्रेंड्स, वेलकम टू #एंटरटेनमेंट. तुम्ही पाहताय माझ्या बाजूला एक भली मोठी रांग लागलेली आहे. कसली आहे ते मलाही माहिती नाहीये. आपण आलोय पार्ल्यात आणि पार्लेकर एवढी मोठी रांग लावून का उभे आहेत ते आपण पार्लेकरांनाच विचारूया. मॅम, तुम्ही कधीपासून इथे उभे आहात लाईनी? अर्धा पाऊण तास झालाय. अर्धा पाऊण तास त्या रांगेत उभे आहेत. कशासाठी ते विचारूया का? मिसळ खायची आहे. इथे मिसळ महोत्सव आहे, त्यामुळे मिसळ खायची आहे. सर, तुम्हाला मिसळ खाण्याची ही संधी सोडावीशी नाही वाटली आणि त्यासाठी तुम्ही इतकी भली मोठी रांग लावून उभे आहात, तर तुमच्या या मिसळ प्रेमाबद्दल काय सांगाल? मिसळ ही माझी आवडती वस्तू आहे, म्हणजे खाद्य आहे ते. आणि वेगवेगळ्या मिसळी मी खातो. आता दादरमध्ये आस्वाद आहे, जाऊन म्हणजे आवर्जून मी कांदिवलीवरून जवळजवळ महिन्यातून 1-2दा मी ठाकूर विलेजमधून आलोय. आवर्जून आम्ही खायला जातो. दादरला हॉटेल आहे लक्ष्मी विलास, आणि तिकडे दादर एरिया मधली लक्ष्मी विलासची मिसळ एकदम फेमस आहे. तेजल शानबाग बरोबर आपण बोलूया. तेजल, तुमच्या हॉटेलमध्ये सुद्धा मिसळ मिळते का? आणि मी लहानपणापासून खात आहे, तर इट इज वन ऑफ माय फेवरेट डिशेस. सो आय हॅव कम हिअर टू ट्राय ऑल द डिफरंट व्हरायटीज हिअर फ्रॉम ऑल ओव्हर महाराष्ट्र. एक्साइटेड. ओके, थँक्यू. सर्वात प्रिय पदार्थ असेल तर तो माझा मिसळ. सकाळी मी सप्रेमध्ये मिसळ खाल्ली, एक खाऊन समाधान झालं नाही म्हणून दुसरी खाल्ली, 2 सवय खाल्ल्या. आणि आता हे मिसळ उत्सव पाहिल्यावर म्हटलं नक्की सगळी टेस्ट करून जाऊया. कोल्हापूर म्हटलं की कोल्हापूरचं रांगडेपण आणि राणादा आपल्याला लगेच आठवतो. इथे आपण कोल्हापूर मिसळच्या काउंटरकडे उभे आहोत. आपण पाहतोय कोल्हापूरहून ही मंडळी खास मिसळोत्सवसाठी इथे मुंबईत आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मिसळोत्सव मधला सर्वात आधी कोल्हापूरचं काउंटर रिकामं झालेलं आहे. नमस्कार सर. नमस्कार. मिसळोत्सव मधलं तुमचं हे काउंटर आम्हाला लवकरच रिकामं झालेलं दिसलं. तुमचा अनुभव कसा होता? मुंबईकरांचा फार मोठा प्रतिसाद लावलाय. एवढा मी एक्सेप्ट केलं नव्हतं, त्याच्यापेक्षा दुप्पट लाभलाय मला. माझ्या नाही म्हटलं तरी 1000-1200 मिसळ संपले 2 दिवसात. तर काय वैशिष्ट्य आहे नेमकं या मिसळीचं? कोल्हापूरची जी आमची चटणी आहे, कांदा लसूण चटणी, ती आम्ही स्वतः घरात बनवतो. तो मसालाच वेगळा आहे आमचा. आणखीन माझी मिसळची खासियत एक आहे, मी तेल कमी वापरून तीळ खोबऱ्याचा कट करतो. तो माझा खासियत आहे.